मी त्रिंकी अंकिता विथ केजो आणि स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या या ब्लॉगमध्ये। आज आम्ही कुठेही राईडसाठी नाही चाललो आहोत, तर आज आम्ही चाललो आहोत गोप्रोची अंडर वॉटर टेस्ट करण्यासाठी। आणि अंडर वॉटर टेस्ट कुठे करायची ते मी तुम्हाला दाखवतेच, तुम्ही ब्लॉग पुढे बघाच। कौस्तुभ ऑलरेडी रेडी झाला आहे, दरवाजाच्या बाहेरच थांबला आहे आणि अटायर बघून कदाचित तुम्हाला कळलं असेल की आम्ही कुठे चाललो आहे। नसेल कळलं तर व्हिडिओ पुढचा बघत राहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आम्ही कुठे निघालो आहे ते जाण्यासाठी। सो आता आम्ही निघतो घराच्या बाहेर। लिफ्टमध्ये आलो आहे सध्या तरी आम्ही, आणि खाली आम्हाला अजून दोघं जण जॉईन करणार आहेत। येस, लवकर गोप्रोची अंडर वॉटर टेस्ट फर्स्ट टाइम। हार्टवर एवढा मोठा दगड ठेवून आम्ही विदाउट वॉटरप्रूफ केस गोप्रो डायरेक्ट पार्ट करणार आहोत। या बिल्डिंगच्या प्रेमायसेसमध्ये आहोत आम्ही। सध्या तरी बिल्डिंगच्या सेकंड फ्लोअरला आलो आहे। ओके, इकडे जायचं। एक्साइटमेंट मध्ये तिला स्विमिंग पूलचा रस्ता नाही कळत आणि बलतीच कळत। येस, आज आम्ही गोप्रोला टाकणार आहोत स्विमिंग पूलमध्ये आणि बघणार आहोत की आपल्याला कशा पद्धतीचा रिझल्ट मिळतोय ते। आणि मला केवढं पूलमध्ये स्विमिंग करायला वगैरे जमत नाही, कौस्तुभ खूप चांगला स्विमिंग करतो। सो चांगला असं नाही, ओके, आणि माझ्याशी खूप चांगलं करतो। नाही। मी पण बुडणार नाहीये, कमॉन या, एवढं अंडरएस्टिमेट नाही करायला पाहिजे। सो आज आपल्याला अजून दोघं जण जे जॉईन होणार आहेत ते मी तुम्हाला दाखवते। हाय, हॅलो, ही तुम्हाला माहिती आहे जुई, आणि आपला दुसरा कॅरेक्टर मी तुम्हाला दाखवते। स्विमिंग पूलच्या इथे थांबलोय आम्ही आणि रेडी होतो, छोटी मोठी तयारी करतो। म्हणजे आपण राईडला जाण्यासाठी जशी तयारी करतो तशीच थोडीफारशी तयारी तशीच इट्स नेसेसरी। ॲक्च्युली केजोची कॅप मिळत नाहीये, सो गेटिंग रेडी। माझा पोनी खूप मोठा आला का रे? आणि तुझी कॅप फोल्ड झाली पुढून। हा बस, खूपच दिवसानंतर पूलमध्ये चाललोय। गॉगल्स घेतले आणि पूलमध्ये जातो। हॅलो, अरे आपले दोन्ही फ्रेंड्स इकडे आहेत, श्रीकांत अरे हा, आणि अनुश्री। मी हिला ओळखलंच नाही ऍक्च्युली। अनुश्री तिकडून करणार आहे मी, तिथे हाईट खूप जास्त आहे, मला मी डुबेन। बनी जातात ते, बाबा। से हाय, हॅलो, जस्ट अ मोमेंट। ये केजो पण आतमध्ये येतोय, ये जल्दी। एवढी गर्मी आहे ना की पाणी थंड आहे असं फीलच होत नाही। हा बघ, हा आपला दुसरा प्राणी आलाय। हो, लिटरली मी हळूहळू गोप्रोला असं पाण्यात घेतेय, म्हणजे असं खाली घेते, पण थोडी भीती वाटते यार। आय डोंट नो की काय रिझल्ट असणार आहे। दिस इज लिटरली फॉर द फर्स्ट टाइम आम्ही गोप्रो पाण्याच्या आत टाकणार आहे विदाउट वॉटरप्रूफ केस। ठीक आहे, समझ गया। तसं तो चालू आहे, अलाउड आहे, इट इज लाईक रेकमेंडेड। पण आम्ही फर्स्ट एक्सपेरिमेंट करतोय ना, सो हां, इट इज रेकमेंडेड की तुम्ही विदाउट वॉटरप्रूफ केस यूज करू शकता। बट आम्ही फर्स्ट टाइम गोप्रो मोटो ब्लॉगिंग शिवाय इथे वापरतो। याने कॅप नाही घातली आहे, कॅप नाही घातले, त्याच अर्धवट भरपूर सारी लहान लहान मुलं आली आहेत आणि वेड्यासारखी ओरडत आहेत। सो ॲटलिस्ट याने गॉगल्स आणले आहेत। ही माझे केस अडकलेत चक्क। खूप मोठी चुकी झालेली आहे माझ्याकडनं की मी कॅप विसरलो आणि मला परत वर जायला बिलकुल इच्छा नाही आहे। कॅप नाही आहे, डायरेक्ट गॉगल घालतो आणि केस असे अडकतात त्याच्यात, बट दॅट्स ओके। केस कापायचे असतात रे याच्यासाठी, ना नहीं। ओके, चलो, कौस्तुभ भाई रेडी है अभी जाने के लिए। 1 2 3 गो। अंडर वॉटर जातोय कॅमेरा। मी बाहेर काढलाय कॅमेऱ्याला, हार्डली सेकंडसाठी मी त्याला आतमध्ये टाकलं होतं आणि आय डोंट नो याचा रिझल्ट काय असणार आहे। थांब एक मिनिट। चल, फ्लोट करायला एवढा विचार कोण करतं? चलो चलो चलो
चलो 1 2 3 गो. गॉगल स्ट्रॅप मधनं काढून टाकला. एवढा जरा पॉवरफुली एकदम पॉवरफुली तिने गेला. अरे मी श्वास घ्यायलाच विसरली. I'm going down with GoPro without waterproof case. So 3, 2, 1, go. हेल्मेट घातल्यासाठी मी स्वतः कॅमेरा घेऊन पाण्यामध्ये जायला ट्राय करते. लेट्स सी. कौस्तुभने एकदा टाकला पाण्यातून पाण्यात कॅमेरा आणि त्याच्यातून लिटरली बुडबुडे आल्या. सो स्केट बट ठीक आहे ट्राय करतोय. सेकंड ट्राय. लेट्स गो. जाओ. येतोयस? एक सेकंड. केजो इज कमिंग. ये ना. आ जाओ. अरे बुडबुड येते त्याच्यातून. ओके आता आपला नेक्स्ट पार्ट मधून क्राईम येतोय. शुभम आ जाओ भाई आ जाओ. गेलाय तो पाण्यामध्ये. बुडबुड आलाय. कमॉन सिरियस त्याच्यातून बुडबुड येत आहे. आय डोंट नो. हे GoPro 10 टाकला मी भरपूर सारा रिव्ह्यू वगैरे चेक करून खूप सारा विचार करून याला वॉटरमध्ये विदाउट वॉटरप्रूफ केस टाकला. माईक बंद नाही. आम्ही एक्सपेरिमेंट करतोय. हार्डली 2 राईड केलेत आम्ही गोप्रो हिरो 10 घेतल्यापासून आणि हो पुण्याला काय होणार नाही. काय करतोय? हे केस बघा असे हेल्मेट बसवल्यासारखे होतात. जुई ना स्विमिंग करायला शिकते. सो ती एकटीच तिकडे स्विम करते. आपण जाऊया तिच्याकडे. ही आहे ना अनुश्री आहे आणि ती खूप मस्त स्विमिंग करते. हेलो. देखो हमारी लाश पानी के ऊपर तैर रही है. सीआईडी को बुलाना पड़ेगा. इसका क्या पता चला कुछ? सीआईडी से पहले चेक करते हैं लाश है कि नहीं है. तुम जिंदा हो? जिंदा है बच्चा जिंदा है. टायगर आणि आपली एक्सप्रेस बघा कुठे थांबली एका कोपऱ्यामध्ये. स्विमिंग करायला शिकते ती. ऐक ना जुईला हे कर ना. हा इकडे ऍक्च्युली जुई याच्यात ट्राय कर. असंच करायचं. ट्रेकर जुई स्विमिंग शिकते. नाही डुबणार तू. नाही डुबणार. आणि पाय मारायला ट्राय कर. येस. स्विमिंग मध्ये 8% लावण्याचा प्रयत्न. कॉमेंट्री करायला लागला. व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड. यू कॅन डू इट. यू कॅन डू इट. एक्सप्रेशन बघायचे. वाटतं तुला पाण्यामध्ये छान वाटतं. आणि स्विमिंग कधी झाला पाणी उडवत. नको बनी स्विमिंग करायचं. बनी नाही बनी स्विमिंग कर. मी वॉचमॅन काकांना बोलू. नाही ना स्विमिंग कर. चल स्टार्ट स्विमिंग. स्टार्ट. वेअर्स युअर कॅप. वेअर्स युअर कॅप. कॅप कुठे आहे? कॅप कुठे आहे? अंकी पडली. गॉगल पण पडला. गेला गॉगल पाण्याखाली. तू दे स्विमिंग कर. नको हे नको.
शेवटी गोप्रोला बाहेर ठेवतोय कारण स्पीकरमधून ना खरखर आवाज येतोय. आता जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत काही कळणार नाहीये. So- म्हणजे दिस इज नॉर्मल और नॉट नॉर्मल, आय डोंट नो. सो लेट्स सी. पाण्यातून डायरेक्ट उघडं जायला पाहिजे होतं यार, एवढं तर लंकट मारून जायला पडली पाण्यात. काय चटकतो हा. ऐक. बोल. त्याला बंद कर आणि तसा ठेवा, कुठे नको. ओके, ठेवून देते आता मी गोप्रोला. स्विमिंग पूलमध्ये जाऊन आलो आम्ही आणि गोप्रो हिरो 10 सोबत अंडर वॉटर टेस्ट सुद्धा करून आलेलो आहे आणि होपफुली ती सक्सेसफुल झालेली आहे. तुम्ही ब्लॉग बघाल तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतीलच. काही गोष्टी आम्हाला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, जसं की आता आम्ही गोप्रो हिरो 10 स्विमिंग पूलमध्ये यूज केला म्हणून त्याला विदाऊट केसिंग आम्ही त्याचा वापर करतो. येस एक्झॅक्टली. जर जर तुम्ही 10 मीटरपेक्षा जास्त खोल कुठे जाताय, समजा तुम्ही स्कुबा डायव्हिंग वगैरे करताय, तर त्यावेळी वॉटरप्रूफ केसची त्याला गरज लागणार आहे. सो ते एक गोष्ट लक्षात ठेवा जेणेकरून आपला हिरो 10 सेफ राहील. आणि स्कुबा डायव्हिंग करताना डायरेक्ट आणि काही गोष्टी आम्ही फेस केल्या, जसं की आम्हाला पण थोडंसं कन्फ्युजन आहे त्या गोष्टींबद्दल. जसे की आम्ही कॅमेरा अंडरवॉटर घेऊन जायचो त्यावेळेला आवाज त्याचा प्रॉपरली रेकॉर्ड नाही होत जेव्हा तुम्ही अंडरवॉटर थोडासा कॅमेरा आवाज घेऊन जाता तेव्हा. कमी होतो, दॅट इज फाईन. पण एक गोष्ट आम्हाला खूप जास्त कन्फ्यूज केली, ती गोष्ट म्हणजे ज्यावेळी आम्ही तो ऍक्च्युली पाण्यात न्यायचो ना, त्यातनं बुडबुडे यायचे. येस, तर ते बुडबुडे एक्झॅक्टली कुठून येतात म्हणजे नव्हतं माहिती आम्हाला. एक बुडबुडे येतात म्हणजे कुठेतरी एअर रिलीज होते, तर नक्की ते काय होत होतं आम्हाला नाही कळलं. पण ठीक आहे, म्हणजे अजूनपर्यंत कॅमेऱ्यावर तसा काही त्याचा इम्पॅक्ट झालेला नाही. आणि एक जसं की आम्ही कॅमेरा बाहेर काढायचो पूलमधून तेव्हा स्टार्टिंगचे 5 to 10 सेकंड्स ना आवाज असं कमी रेकॉर्ड होत होता, म्हणजे बारीक साऊंड करत होता. आणि त्याच्यानंतर प्रॉपरली रेकॉर्डिंग होत होतं, म्हणजे आम्ही ते रेकॉर्डिंग्स ऐकले खाली असताना. आणि हे जे कौस्तुभच्या आता जी तुम्ही स्टिक बघितली याला फ्लोट स्टिक म्हणतात आणि याला आपण गोप्रो हिरो 10 लावला होता. खूपच लाईट वेट आहे ही आणि त्याच्यामुळे कितीही वजन याला जरी होतं ना, म्हणजे कॅमेऱ्याचं वजन जरी होतं याला, तरी तो पाण्यात बुडत नव्हता, म्हणजे पाण्यात डुबत नव्हता. ती आपोआप हलकी असल्यामुळे वरती येत होती. सो ही अशा पद्धतीची स्टिक तुम्ही वापरू शकता. शाओमीची स्टिक असून पण आम्ही ही गोप्रोला वापरू शकलो कारण ही जी वरची असेंब्ली आहे ना, ही युनिव्हर्सल असते. त्यामुळे गोप्रो, शाओमी कोणता पण स्पोर्ट्स कॅम असो तो त्या असेंब्लीमध्ये फिट होतो. सो इझिली आम्ही याच्यामध्ये हिरो 10 फिक्स केला आणि याला घेऊन आम्ही स्विमिंग पूलमध्ये गेलो आणि खूप चांगला रिझल्ट काढण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. सो जर या व्हिडिओमार्फत जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन आमच्याकडून मिळाली असेल तर नक्कीच आमचा व्हिडिओ लाईक करा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं एक पॉईंट तुम्हाला सांगायला विसरलो की अंडर वॉटर जेव्हा पण तुम्ही गोप्रो वापरताय तर हायपर स्मूथ मोड नेहमी ऑन ठेवा. कारण जर हायपर स्मूथ मोड ऑन नसेल तर देर आर चान्सेस की तुमच्या फुटेजेस थोडेसे शेकी येतील किंवा स्टेबल नसतील. पण स्टेबल फुटेजेस पाहिजे असतील तर हायपर स्मूथ मोड नेहमी ऑन. ओके, सो आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आतापर्यंत हायवे लवर्सला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब देखील करा. आमचे नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. सो दिस इज अंकिता विथ केजो सायनिंग ऑफ फ्रॉम हायवे लवर्स. ओके, बाय.